नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे शेंडे खुडणीचे फायदे आपण बघू एकदा या व्हिडिओ मार्फत. आपण 25 दिवसाच्या दरम्यान पहिली शेंडे खुडणी केली त्यावेळेस इथं शेंडा कट केला या ठिकाणी. हे बघा आपण छोटंसं बघू शकता अंकुर. तर आपल्याला ही शेंडे खुडणी केल्यानंतर आपल्याला 1 फांदी, 2 फांदी, 3 फांदी, 4 फांद्या आणि ही 5 फांद्या, एकंदरीत आपल्याला 5 फांद्या एका झाडाच्या एका शेंडे खुडणीपासून मिळाल्या. नंतर 25 दिवसाला त्या खुडणीपासून म्हणजे 50-55 असं पॅटर्न असतं 3दा शेंडे खुडणीचं. त्यावेळेस 50 दिवसादरम्यान शेंडी खोडली त्यावेळेस एका फांदीला परत 1, 2, 3 आणि 4 असे एका फांदीला 4 मिळाले आहेत. आता 75 दिवसाला शेंडी खुडणी खोडायची. तर हे असा शेंडा या ठिकाणी खोडायचा 4. तर याला पुन्हा ब्रँचेस मिळतात, पण पाण्याअभावी आपली ती शेंडी खुडणी राहिलेली आहे. तर ती आपण पाणी पडला तर त्यानुसार बघू, नाही तर यावेळेस 2 शेंडी खुडणीवर थांबू. तर आपण सांगायचं तात्पर्य हे की BBF पद्धतीने सोयाबीनला पण हवा खेळती राहिलेली आहे आणि सोयाबीनच्या शेजाराला हवा खेळती असल्यामुळं तिच्या लाग पण भरपूर झाले. आपलं उत्पन्न पाहिजे त्या पद्धतीनं ते आपण काही शेतकरी बांधवांचा गैरसमज असतो की हे तास सोडलं याचं उत्पन्न घटलं, असं तसं नाही आहे. आपल्याला ते हवा खेळती असल्यामुळं सोयाबीनला लाग भरपूर प्रमाणात राहतो. आपलं जिथे तास नाही पेरलेलं त्याचं उत्पन्न आपल्याला भरून निघतं. आणि प्लस पॉईंट म्हणजे आपल्याला रब्बी पीक वाणामध्ये तुरीचं उत्पन्न ह्या सलग पेरणी केलेल्या याच्यापेक्षा थोडं शिल्लक येतं, म्हणजे जवळपास 1.5 फरक पडतो. आणि रब्बी वाणाकडे तूर हा मुख्य पीक म्हणूनच आपण शेतकऱ्यांनी सगळ्यांनी बघितलं पाहिजे, कारण की हा शेतकऱ्यांनी त्याला दुय्यम दर्जा दिला नाही पाहिजे, कारण की ते आपल्यासाठी चांगलं आहे, कमी पाण्यात येणारं पीक आहे. आणि तूरला बाजारभाव पाहिले तर आपल्याला ते करायला चांगलं त्याची मशागत करायला पुरवते. आणि कोणतंही याला दुय्यम स्थान न देता तुरीला प्रथम स्थानच प्रत्येक रब्बीमध्ये द्यायला पाहिजे. हरभऱ्यालाही तेवढंच प्राधान्य द्यायला पाहिजे, असं वैयक्तिकरित्या आमचं असं सर्व शेतकरी बांधवाचं म्हणणं आहे.